विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. जसं आपलं थंबनेल आहे, टायटल म्हणूया आपण की करियर. कशात करियर करायचं आहे? ओके, आता आपण सगळेजण MHT सीरीज तयारी करतोय, बरोबर आहे. PCM ग्रुपचाच आपण मेनली विचार करतो. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं इंजिनिअरिंग करायचं आहे आपल्याला. मग विचारलं ना तुम्हाला कशात इंजिनिअरिंग करणार आहे? कॉम्प्युटर सायन्स का? स्कोप आहे त्याच्यामध्ये. ओके, आवड आहे का? स्कोप आहे, मला पण मान्य आहे रे, पण आपल्याला त्यात आवड आहे का हे इम्पॉर्टंट आहे. आता सांगू का, गेले 2-3 दिवस मी खूप बिझी होतो. अगदी स्ट्रॅटेजीचा सुद्धा व्हिडिओ तयार करता आला नाही मला, इतका मी थकून गेलो होतो दिवसभर. का? या 3 दिवसात बरेचसे पालक मला भेटून गेले. आता एक कालचंच एक्झाम्पल घेऊया आपण. एक पालक आले होते, पूर्ण त्यांचं कुटुंब आलं होतं. ठीक आहे, त्यांची मुलगी, मुलगा, आई वडील म्हणूया, टोटल 4. ओके, मी मुलीला विचारलं नक्की तुम्ही मला म्हणजे काय कशासाठी आलाय, म्हणजे काय काम आहे? तर त्यांनी सांगितलं मला क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्ट द्यायचे. ओके, आणि तो व्हिडिओ बघून आले होते. मी म्हणलं होतं की साताऱ्यातल्या लोकांना इथं भेटा मला येऊन. ओके, मी विचारलं किती मार्क्स आहेत? तर ग्रुप तर क्लिअर आहे. ओके, मग ग्रुप क्लिअर आहे तरी पण तुम्ही का बसलाय क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्टला? तर त्यांनी क्लिअरली काय सांगितलं की मला JEEची प्रिपरेशन करायची आहे. ठीक आहे. ओके, मुलीचा चेहरा जो होता ना तो अतिशय तणावग्रस्त होता. मी तिला विचारलं फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स मध्ये किती मार्क आहे? लेस दॅन 50 आहे. तर 40-42 असा स्कोर आहे. म्हणजे जस्ट प्रॅक्टिकलचे 30 मार्क, इकडे खूप कमी मार्क पडले. टोटल 42-43 मार्क पडलेत. बरं, मग क्लास इम्प्रूव्हमेंट का? कारण 75% क्रायटेरिया आहे ना JEEसाठी. मी तिला म्हणलं यावर्षी कुठं क्रायटेरिया आहे? यावर्षी तर काहीच नाही ना. हो म्हणली, पण यावेळेस JEEत मला कमी मार्क पडलेत, मी क्वालिफाईड नव्हते ॲडव्हान्ससाठी. बरं, आता मग का देत आहे? तर पुढल्या वर्षीचं माहीत नाही आहे. पुढल्या वर्षी परत 75%चा क्रायटेरिया येईल, म्हणून मला 75%साठी पुन्हा ही द्यायची आहे टेस्ट. मी मान्य केलं. नंतर मी तिला म्हणलं मग CET बद्दल काय? नाही, मला CETत इंटरेस्ट नाही आहे, मला JEEचीच एक्झाम द्यायची आहे. मग मी तिला 4-5 सोपे प्रश्न विचारले. त्यांची उत्तर देता नाही आली तिला. मग ती म्हणली नाही, माझं बेसिक खूपच कच्चं आहे. मार्कांवर तर आपल्याला कळालं होतं की बेसिक खूप कच्चं आहे, सिरियसली, पण JEE तर करायचंच आहे. मग मी म्हटलं काय प्लॅनिंग काय? सेल्फ स्टडी करणार आहे का JEEसाठी? नाही. ती म्हटली मी लातूरला ॲडमिशन घेणार आहे. ॲक्च्युली सांगू का, मी कुठल्या क्लासचं नाव इथं घेत नाही बरं का, पण त्या मुलीनं अगोदर इचलकरंजीचा पण क्लास जॉईन केला होता 11th मध्ये. ते झाल्यानंतर साताऱ्यातली एक अकॅडमी जॉईन केली होती. ते झाल्यानंतर आता रिवाइज क्लास इम्प्रूव्हसाठी माझ्याकडं, आणि ते झालं की पुन्हा लातूरला जाणार आहे. अरे, आवड आहे का? नव्हती तिला आवड. मग मी हळूहळू बोलतं केलं. ओके, मी तिला मार्क्स विचारले आणि तिला जॉग्राफीमध्ये 89 मार्क्स आहेत. आत्ताच्या बोर्डला म्हणूया आपण, जॉग्राफी सब्जेक्ट होता तिचा 89, म्हणजे क्लोज टू 90s आहेत ना. मग हळूहळू तिला म्हटलं अरे तुला जॉग्राफी आवडतं वाटतं. लगेच ती बोलायला लागली हां मला खूप आवडतं हिस्ट्री, जॉग्राफी. बघा, नंतर हळूहळू तिला बोलतं केलं मग तू MPSC? नाही म्हणली हो, मला MPSCचीच तयारी करायची आहे. बघा, चेहऱ्यावरची जी भीती होती ती दूर झाली आणि तिच्या आवडीचा विषय मला कळाला ना की तिला MPSC मध्ये करिअर करायचं. ठीक आहे, क्लास 1 क्लास 2 ऑफिसर व्हायचंय म्हणून आपण क्लास 1च, क्लास 2 तर कशाला. ओके, मग JEE कशासाठी करायचे? JEE कशासाठी करायचे? ओके, मुद्दा तुमच्या लक्षात आला का? आता तुम्ही म्हणाल ग्रॅज्युएशन तर करायला नको का? मग CET थ्रू बेस्ट कॉलेज मिळू शकताय ना. आणि एक लक्षात घ्या, JEE पण आणि CETच एका वेळेस नाही होणार बाळांनो. सिरियसली, एक दोघांचा पॅटर्नच वेगळा आहे ना, की JEE मध्ये लेंदी क्वेश्चन्स असणार आहेत, कमी क्वेश्चन्स असणार आहेत. CET तुलनेत इझी क्वेश्चन, पण टाइम मॅनेजमेंट जमलं पाहिजे. बरोबर आहे, सांगा बघू. मग मेन कन्क्लुजन काय की तर यश दादानं त्या दिवशी एक चॅनलवर व्हिडिओ तयार केलेत, ब्रांचचं सिलेक्शन कसं करायचं. मी तुम्हाला सांगतो, आवड ओळखा रे. अजून 2 केस स्टडी मी तुम्हाला सांगतो. मग त्या मुलीला मी महिनाभर म्हटलं चला ठीक आहे क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्टची तयारी करूया. पण त्या एका महिन्यात तू ठरव नक्की तुझी आवड कशाची ते ओळख आणि काय करायचं ते. मी जस्ट तुम्हाला सांगू का, आता माझ्याच भावाचा एक्झाम्पल घेऊया. CET त्याला 196 मार्क होते. ओके, COAP तो होता, टॉपर होता म्हणूया आपण. पण तो आज काय करतोय? तो बँकिंग मध्ये आहे, रिझर्व्ह बँकेत आहे, तो मोठ्या पोस्टवरती आहे. मग मला सांगा इंजिनिअरिंग कशासाठी केलं? बँकिंग मध्ये काम करायचं म्हणून इंजिनिअरिंग केलं का? नाहीच ना. असं होतंय. म्हणजे काय होतं तुम्हाला खरं सांगू का, भावाचं कशाला, माझं एक्झाम्पल घेऊया. आज मी टीचिंग फील्डमध्ये, ही माझी आवड आहे, हे पॅशन आहे, आवड आहे, खूप आवडतं मला खूप.
तुमचा कॉन्फिडन्स वाढवणं हे माझं काम आहे, माझ्या आवडीचं काम आहे ते, पण मी इंजिनिअरिंगच केलं ना. अरे इंजिनिअरिंग नंतर मी जॉब सुद्धा केला पुण्यात 1-1.5 वर्ष म्हणूया आपण. ओके, मी बिलकुल समाधानी नव्हतो. लकीली माझा तिथं क्लास सुरू झाला म्हणूया आपण, ॲक्सिडेंटली म्हणूया आपण. म्हणजे आमचे जे घर मालक होते त्यांच्या मुलाचा क्लास सुरू झाला, त्याचे मित्र आले, ठीक आहे, मित्राची बहीण आली, बहिणीच्या मैत्रिणी आला. हळूहळू मला कळायला लागलं की ही माझी आवड आहे. ते नसतं झालं तर आज मी कुठेतरी जॉब करत बसलो असतो. एक लक्षात घ्या, हे जे आयुष्य आहे ना खूप छोटं आयुष्य आहे, खूप छोटं आयुष्य आहे, लक्षात घ्या. इथे तर बरेच जण तुम्हाला सांगू का, हे MBBSची तयारी करणारी मुलं आहेत ना. तुम्हाला एक जस्ट एक्झाम्पल घेऊया आपण. साताऱ्यातलं एक आहे टॉपर. ओके, एका साताऱ्यातल्या एका क्लासचा एक टॉपर आहे. तो नीटला तर क्वालिफाय, अगदी 600+ त्याला मार्क आहेत. पण सांगू का, 3 वर्ष रिपीट केलं त्यानं. आजच त्याचं वय 20, म्हणजे क्लोज टू 21 वय त्याचं आहे. आज 21व्या वर्षी ग्रॅज्युएशन व्हायला पाहिजे. तो आज 12 पासचं, म्हणजे थोडक्यात MBBSच्या फर्स्ट इयरला घेणार. प्लस तुम्हाला सांगू का, मग त्यांचं अजून काय चालणार असणार माहिती आहे का, की त्याचं आता प्लॅनिंग असणार आहे PG. ओके, म्हणजे त्याला ते MS किंवा MD, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन पुन्हा करायचं आहे. अरे किती वय होणार आहे तोपर्यंत. आता 21 आज वय आहे. MBBSचे 4-5 वर्ष काय असतात ते, पुन्हा आणखीन 1 वर्ष बहुतेक त्यांना कुठे प्रॅक्टिस पण करावी लागते. 5 वर्ष कन्सिडर केले की 26 वर्ष झाले. ओके, आणि त्याच्यानंतर पुन्हा PG. अरे 28-30 वर्षापर्यंत म्हणजे राहिलं काय सांगा बघू. माझं म्हणणं असतं लाईफ एन्जॉय करायची आहे आपल्याला, सिरियसली एन्जॉय करायचं आहे, आणि आवडीच्या क्षेत्रात गेल्यानंतरच ती एन्जॉयमेंट होणार आहे. ओके, पण समजून घ्या ना, कॉम्प्युटर सायन्स ही एकमेव ब्रांच नाही आहे. मग इथे सिव्हिल आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, बेसिक नको म्हणाला, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आहे, ENTC आहे. ओके, किती ब्रांचेस आहेत, पेट्रोकेमिकल आहे, केमिकल इंजिनिअरिंग आहे. तुमची आवड ओळखा. ओके, कुठल्या ब्रांचमध्ये जास्त स्कोप आहे म्हणून तिकडं जायचंय या मताचं मी नाही आहे, लक्षात घ्या. आलं का ध्यानात तुमच्या. तुम्हाला तुमची आवड लवकरात लवकर ओळखला पाहिजे. कठीण आहे ते, फार फार कठीण आहे ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का, ॲक्च्युली हा पॉईंट मला अगोदर पण बोलायचा होता, पण सांगतो. काय होतंय बघा, हे वर्ष, ही जी बॅच आहे ना, तुम्हाला खरोखर मांडलं पाहिजे. खूप सहन केलंय आपण, खूप. विचार करा, 2 महिन्यापूर्वी परिस्थिती कशी होती सांगा बघू. 1-1.5 महिन्यापूर्वी की गव्हर्नमेंटनं जवळजवळ डिक्लेअर केलं होतं की 12वीच्या मार्कावरच ऍडमिशन द्या म्हणून. ओके, किती टेन्शनमध्ये होतो आपण. पण झाली ना एकदाची CET, आता रिझल्ट पण एकदाचा मिळून जाईल लवकरात लवकर. ती एक्झाम झाली ना, त्याच्यानंतर रिझल्ट मिळून जाईल आपल्याला. पण मेन सांगू का तुम्हाला मी, या दरम्यान काय झालंय, बऱ्याच मुलांनी ऍडमिशन्स प्रोव्हिजनल घेऊन ठेवलेत, काहींनी BSc घेऊन ठेवलेत. ओके, BScलाच बऱ्याच जणांनी घेऊन ठेवलेत, मोस्टली मुंबईमध्ये. कारण मुंबईमध्ये काही टॉपचे कॉलेजेस आहेत जिथं बेस्ट आहे. मग प्रॉब्लेम असा आहे की होतंय काय बघा, की आता CET तर झाली परत. ओके, त्याचा रिझल्ट लागेल. रिझल्ट नंतर तुम्हाला बेस्ट कॉलेज मिळत असेल तर ते ॲडमिशन कॅन्सल करावं लागणार आहे. पण या दरम्यान काय होतंय की त्याचे कॉलेजेस आहेत ना, प्रचंड अमाऊंट तुमच्या फीजमधली कट करून तुम्हाला रिफंड देत आहेत. हे चुकीचं आहे, लक्षात घ्या. मग मला गव्हर्नमेंटला ही रिक्वेस्ट करायची बाळांनो, की म्हणजे मीच रिक्वेस्ट करतोय गव्हर्नमेंटला म्हणूया आपण, की इथं लक्ष घातलंच पाहिजे. ठीक आहे, थोडीफार अमाऊंट कट केली तर चालेल, पण जर 10 आणि 15 आणि 20-20 हजार रुपये जर कट केले गेले एका ॲडमिशनमधून, ते फार कठीण आहे मग. त्यामुळं मला म्हणायचं काय बघा, आता बऱ्याच जणांनी प्रोव्हिजनल ॲडमिशन्स तर घेऊन ठेवलेले आहेत. ओके, पण माझं म्हणणं काय, जेव्हा CETचे राऊंड सुरू होतील ना, कॅप राऊंड, तेव्हा इकडं पण ट्राय केलाच पाहिजे. ओके, आणि लकीली ठीक आहे, ऑनलाईन एक्झाम आहे, तेव्हा आपण डॉक्युमेंट्स तर कुठे सबमिट केलेले नाही आहेत, ओरिजिनल्स. बरोबर आहे, तो एक प्रॉब्लेम नाही आहे. तर दरवेळेस तो पण प्रॉब्लेम असायचा. म्हणजे BScचं ॲडमिशन कॅन्सल करताना ओरिजिनल डॉक्युमेंट्स पुन्हा मिळवायचे आहेत, ते पुन्हा इकडे सबमिट करायचे आहेत. ओके, तसं तर नाही आहे यावर्षी. मुद्दा काय की इंजिनिअरिंगला सुद्धा बऱ्याच जणांनी प्रोव्हिजनल ॲडमिशन्स घेतलेली आहेत. काही नाही, अगोदर ॲडमिशन्स फिक्स केलेत, लक्षात घ्या. ओके, ब्रांच पण फिक्स केलेत, म्हणजे नुसते रिझल्टची वाट बघतायत, फक्त लगेच ॲडमिशन घ्यायचं आहे. पण तरीही तुम्हाला सांगतो, तुम्ही कॉलेजेस चेंज करू शकता. तुम्हाला वाटलं ना नाही याच्यापेक्षा, म्हणजे काही ना ठीक आहे CETत कमी मार्क पडतील असं वाटलं होतं, पण पडले चांगले मार्क, तर कॉलेज तुम्ही वेगळं घेऊ शकता. नॉमिनल कट म्हणजे थोडक्यात तुम्हाला खरं सांगू का, 1000पर्यंत अमाऊंट कट केली तर ठीक आहे, पण जास्तीत जास्त अमाऊंट कट करणं योग्य नाही आहे. ओके, आता ह्या मुद्द्यावर आपण नंतर डिस्कशन करूच आपण. फक्त माझं म्हणणं काय, हल्ली एक ट्रेंड जो बनलाय ना गॅप घेण्याचा, मग ह्याच्याबद्दल एक कॉमेंट होतं बरं का, मी बोलतो त्याच्याबद्दल, की त्यानं माझं खोटं ठरवलं होतं. तो काय म्हणला, नाही जी मुलं खूप सिन्सिअर आहेत ना, डिटरमाइंड आहेत, तीच गॅप घेतात. हे पण मला मान्य आहे बरं का, मला मान्य आहे.
कारण मी बघितलंय जे गॅप घेतलेली मुलं आहेत ना, खरोखर काहीतरी करायचं आहे म्हणून ते गॅप घेतात. अगदी 90% मुलं सिरियस असतात. पण माझं म्हणणं काय बघा, ठीक आहे गॅप घेतले मी, पण आता मगाच्या ज्या मुलीचं मी एक्झाम्पल दिलं, जेईची तयारी खूप म्हणजे बेसिक कच्चं आहे, मग गॅप घेतलाय, पुन्हा रिझल्ट लागेल का, तो पण प्रॅक्टिकली विचार केला पाहिजे ना. आणि होतं काय की सीईटी, अरे एवढी पण असं त्याला सीईटीला कमी लेखू नका असं माझं म्हणणं आहे. MHT सीईटी थ्रू तुम्हाला टॉपचे कॉलेजेस मिळत आहेत. COEP असेल, VGTI असेल, PICT असेल, PCCU असेल, वालचंद आहे, कितीतरी कॉलेजेस आहेत. आणि लास्टला मी जे टॉपचे कॉलेजेस दिले होते ना भावना, खरं सांगू का, ते पुण्याच्या आसपासचेच होते बरं का. पण नागपूर असेल, अमरावती असेल, म्हणजे विदर्भ म्हणूया, तिकडे सुद्धा बेस्ट कॉलेजेस आहेत. पण मी प्रामाणिकपणे काय सांगतोय की इथली जी मुलं आहेत ना, म्हणजे ठीक आहे आता हे ऑनलाईन यूट्यूबर आहे म्हणून मी, ओके, माझे सबस्क्रायबर पूर्ण महाराष्ट्रात आहेत, आपला एक परिवारच आहे. पण याच्या अगोदर माझ्याकडे जी मुलं असायची ती इथली असायची ना, त्यामुळे जास्तीत जास्त कॉलेजेस आमच्याकडून पुण्यातलीच बघितली जायची, पुणे मुंबई आसपास. आणि म्हणून मला तिकडच्या कॉलेजबद्दल जास्त माहितीच नाही आहे. पण तुम्ही जर सायन्स बाबा हे एक चॅनल आहे, ते जर तुम्ही बघितलं तर त्याच्यावर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती आहे, ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं, क्युरियस कोर्ट नावाचं एक चॅनल आहे, क्युरियस कोर्ट. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक प्रोव्हाइड करणार आहे बरं का, लक्षात घ्या. आणि मी एक कॉमेंट पण पिन करून ठेवतो, ह्या चॅनलची नावं सगळी तुम्हाला देतोय, की या चॅनलवरती तुम्हाला ना की प्रत्येक कॉलेजची डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे. आता यश दादाचं चॅनल तर आहेच, पण त्याचबरोबर हे चॅनल ना आपला तुमचाच म्हणजे सहकर्मी किंवा आपलं काय म्हणूया 12th स्टँडर्डचाच तो मुलगा आहे, त्यानं प्रॉपर व्हिडिओज अपलोड केले चॅनलवरती. परत नाव सांगतो, क्युरियस कोर्ट. डिस्क्रिप्शन लिंक प्रोव्हाइड करतो. मग असे चॅनल्स आहेत बरं का, ह्यांना पण सपोर्ट करा. ठीक आहे मित्रांनो, मग रेग्युलर लेक्चर मिळतील. ग्रॅव्हिटेशनचा व्हिडिओ दुपारी तुम्हाला मिळेल, ओके. आणि योग्य निर्णय घ्या, हे मला सांगायचं आहे. फायनल कन्क्लुजन तेच आहे, योग्य निर्णय घ्या. आयुष्याचा प्रश्न आहे म्हणूया, परत सगळे चेंजेस इझिली होणार नाही आहेत. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.